अनेकांत एज्युकेशन सोसायटीज, तुळजाराम चतुरचंद कॉलेज ऑफ आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स, बारामती. Myself, Mr. Prashant Devidas Pawar. In this session, we study 11th Science, Mathematics, paper number 2nd, chapter Complex Numbers. विद्यार्थी मित्रांनो, कोविड-19च्या पार्श्वभूमीवर आपण ऑनलाईन शिक्षण घेत आहोत. कोणताही टॉपिक शिकायचा म्हटला की तो कशासाठी शिकायचा किंवा त्यामध्ये काय शिकायचं, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सो फर्स्ट लेट अस सी वेअर द कॉम्प्लेक्स नंबर्स आर रिक्वायर्ड. सो द कॉम्प्लेक्स नंबर्स आर रिक्वायर्ड टू स्टडी द फॉलोइंग कॉन्सेप्ट्स. फर्स्ट वन इज द ऑसिलेटिंग स्प्रिंग्स इन फिजिक्स. फिजिक्समध्ये ऑसिलेटिंग स्प्रिंग्स हा जो कॉन्सेप्ट आहे तो स्टडी करण्यासाठी आपल्याला कॉम्प्लेक्स नंबर्सची गरज आहे. त्यानंतर डिजिटल कम्युनिकेशन अँड सिग्नल प्रोसेसिंग इन कॉम्प्युटर सिस्टीम और कॉम्प्युटर सायन्स. कॉम्प्युटर सायन्समध्ये डिजिटल कम्युनिकेशन असेल किंवा सिग्नल प्रोसेसिंग, या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला कॉम्प्लेक्स नंबरची गरज पडणार आहे. थर्ड वन इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. सर्वात महत्त्वाचा पार्ट, इंजिनिअरिंगच्या बऱ्याच ब्रँचेसमध्ये आपल्याला या कॉम्प्लेक्स नंबरचा वापर होणार आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची ब्रँच ती म्हणजे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, आणि त्यामध्ये इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज हा जो कन्सेप्ट आहे तो स्टडी करण्यासाठी तुम्हाला कॉम्प्लेक्स नंबरची माहिती असणं हे गरजेचं आहे. त्यानंतर मॅथमॅटिकल मॉडेल फॉर ॲम्प्लिट्यूड अँड फेज ऑफ साईन वेव्ज. तर कॉम्प्लेक्स नंबर हा जो पार्ट आहे तो बऱ्याच सब्जेक्टमध्ये आपण यूज करतो, पण हे जर ॲप्लिकेशन जर पाहिले, आपण रिक्वायरमेंट जी पाहिली, तर ही सगळी विद्यार्थी मित्र हायर स्टडीजसाठी आहे. तर पहिल्यांदा आपण 11th स्टँडर्डमध्ये फक्त इंट्रोडक्टरी पार्ट जो आहे कॉम्प्लेक्स नंबरचा तो प्रथम स्टडी करूयात. आता टॉपिकमध्ये जो पार्ट शिकायचं आहे, स्टडी करायचं आहे, म्हणजेच टॉपिकचे जे ऑब्जेक्टिव्ज आहेत ते आपण पाहूयात. फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह, अंडरस्टँड सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स. कॉम्प्लेक्स नंबर सेट काय आहे? आपल्याला डिफरंट सेट्स ऑफ नंबर्स माहिती आहेत. नॅचरल नंबर सेट असेल, सेट ऑफ रिअल नंबर असेल, होल नंबर असेल, हे सगळे माहिती आहेत. तर हा कॉम्प्लेक्स नंबरचा सेट म्हणजे काय, तर हे आपलं पहिलं ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. सेकंड, परफॉर्म अल्जेब्रिक ऑपरेशन्स ऑन कॉम्प्लेक्स नंबर्स. अल्जेब्रिक ऑपरेशन्स म्हणजे विद्यार्थी मित्र ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, स्क्वेअर रूट, क्यूब रूट, हा जो पार्ट आहे किंवा इक्वेलिटी असेल, तर हा जो पार्ट आहे तो सगळा अल्जेब्रिक ऑपरेशन्समध्ये येतो. हा संपूर्ण पार्ट आपण या ऑब्जेक्टिव्हमध्ये पाहणार आहोत. थर्ड वन, सिम्प्लिफाय अल्जेब्रिक एक्सप्रेशन्स इन्व्हॉल्विंग कॉम्प्लेक्स नंबर्स. विविध आपण एक्सप्रेशन सोडवणार आहोत कॉम्प्लेक्स नंबर ज्याच्यामध्ये असणार आहे. लास्टली, डिफरंट वेज ऑफ एक्सप्रेसिंग कॉम्प्लेक्स नंबर. जो आपण कॉम्प्लेक्स नंबर शिकणार आहोत तो कॉम्प्लेक्स नंबर फक्त एकाच प्रकारे एक्सप्रेस करता येतो का, आणखी काही एक मेथडनी तो एक्सप्रेस करता येतो किंवा डिफरंट फॉर्ममध्ये एक्सप्रेस करता येतो, असे कोणकोणते फॉर्म्स आहेत. सिलेबसला आपल्याला 3 फॉर्ममध्ये तो कॉम्प्लेक्स नंबर एक्सप्रेस करायचा आहे. तर ते कोणकोणते वेज आहेत ते आपल्याला स्टडी करायचे आहेत या टॉपिकमध्ये. विद्यार्थी मित्रो, नंबर थिअरीमध्ये डिफरंट नंबर ऑफ सेट्स आपल्याला माहीत आहेत. सो फर्स्ट स्टार्ट विथ सेट ऑफ नॅचरल नंबर. बघा, नॅचरल नंबर सेटचा विचार केला तर इट इज डिनोटेड बाय लेटर n, where the numbers start with 1, 1, 2, 3 and so on. हे जे नंबर्स आहेत ते आपल्याला सेट ऑफ नॅचरल नंबर अशा पद्धतीने लिहिता येतील. नेक्स्ट,
याच्यापेक्षा जेव्हा लार्जेस्ट सेटचा आपण विचार करतोय तेव्हा पहा या 1 2 या सेटमध्ये पॉझिटिव्ह नंबर्स आहेत हे, तर या नंबर्समध्ये मी 0 जर ॲड केला इथे सेटमध्ये तर इट इज नोन ॲज सेट ऑफ होल नंबर 0 1 2 अँड सो ऑन. ओके, हा होल नंबर सेट हा नॅचरल नंबर सेटपेक्षा मोठा आहे, ग्रेटर आहे. आता होल नंबर सेटपेक्षा मोठा कोणता सेट आहे तर याच्यामध्ये 0 1 2 त्यासोबतच निगेटिव्ह नंबर्स -1 -2 -3 अँड सो ऑन. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं इकडे आपल्याला इन्फायनाईट नंबर्सचा सेट आहे हा, तर इंटिजर्स याला आपण म्हटले की सेट ऑफ इंटिजर्स इट इज डिनोटेड बाय लेटर झेड. पुन्हा जेव्हा आपण याच्यापेक्षा ग्रेटर सेटचा विचार करतोय तो सेट असणार आहे सेट ऑफ रॅशनल नंबर्स. What is the meaning of set of rational numbers then? Numbers which are in the form of fractions or decimals are known as a set of rational numbers. आता fractions किंवा decimals च्या फॉर्म मध्ये लिहिता येणार आहे याचा अर्थ प्रत्येक इंटिजर आपल्याला हा फ्रॅक्शनच्या फॉर्म मध्ये लिहिता येईल. म्हणजे 1/1 2/1 या सगळ्या इंटिजर्सचे डिनॉमिनेटर्स या ठिकाणी 1 असणार आहेत. म्हणजे आणखी डेसिमल्स दॅट इज 1.1 2.1 3.1 व्हॉट इट मे बी, हे अशा पद्धतीनं डेसिमलच्या फॉर्ममध्ये हे नंबर्स जे लिहिता येत आहेत तर त्यांना आपण म्हणतो रॅशनल नंबर्स डिनोटेड बाय क्यू. सो या सेटला आपण रॅशनल नंबरचा सेट असं म्हणू शकतो. मग आता असे कोणते नंबर आहेत का की जे रॅशनल नंबर नाही आहेत. पण जे नंबर रॅशनल नंबर नाही आहेत त्यांना आपण इररॅशनल नंबर्स असं म्हणतोय. मग इररॅशनल नंबर आणि रॅशनल नंबर हे दोन्ही डिसजॉईंट सेट्स आहेत. म्हणजे पहा याचा याच्याशी काही संबंध नाहीये. ओके, हे वेगळे नंबर्स आहेत आणि हे वेगळे नंबर्स आहेत. आता नो फ्रॅक्शन्स, जर फ्रॅक्शन्स मध्ये लिहिता येत नसेल म्हणजेच काय तर स्क्वेअर रूट ऑफ 2 हा नंबर जेव्हा आपण विचारात घेतोय तेव्हा 1.41 अँड सो ऑन डॉट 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 असा नंबर याचा आन्सर त्या पद्धतीने लिहिता येतं. पायची व्हॅल्यू ज्या वेळेस विचारात घेतो आपण तेव्हा 3.14 अँड सो ऑन. तर जेव्हा अशा पद्धतीनं विदाउट फ्रॅक्शन हे नंबर्स लिहिलेले आहेत तर यांचे स्क्वेअर रूट आपण फ्रॅक्शनमध्ये काढू शकत नाहीये, तर हे सगळे नंबर्स इररॅशनल नंबर्स असं कन्सिडर केलेत आपण. आता रॅशनल नंबर्स क्यूने डिनोट केलेत आणि हे रॅशनल नंबर्स त्याच्यामध्ये इंटिजर्स आले, होल नंबर्स, नॅचरल नंबर्स हे सगळे रॅशनल नंबर्स आहेत. तर इररॅशनल नंबर्स हे वेगळे आहेत. तर या सगळ्या नंबर्सना मिळून आपण असं म्हणतोय सेट ऑफ रियल नंबर्स. सेट ऑफ रॅशनल नंबर्स अँड इररॅशनल नंबर्स या दोन्ही नंबर्सचा एकत्रित सेटचा जेव्हा विचार करतोय आपण ही सगळे नंबर्स आपण सेट ऑफ रियल नंबर्स असं कन्सिडर करतोय. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण नंबर लाईनचा विचार करतोय त्यावेळेस नंबर लाईनवर -∞ पासून इन्फिनिटी पर्यंत त्यामध्ये सगळे रियल नंबर, त्या नंबर लाईनवर रॅशनल नंबर डिनोट करता येतात, इररॅशनल नंबर्स डिनोट करता येतात, असे सगळे नंबर्स त्या नंबर लाईनवर डिनोट करता येतात. सो आपल्याला जो माहिती आहे जो ग्रेटेस्ट सेट आहे नंबर्सचा तो आहे रियल नंबर सेट. मग रियल नंबर सेट याला सोडून आणखी काही नंबर्स अवेलेबल होत आहेत का किंवा काही नंबर्सची आपल्याला गरज वाटते का स्टडी करण्याची, तर नक्कीच असं म्हणता येईल, म्हणावं लागेल की हो, आपल्याला काही असे नंबर्स स्टडी करण्याची गरज आहे की जे रियल नंबर्स नाही आहेत. थोडक्यात असं सांगता येईल की कॉम्प्लेक्स नंबर्स जे आहेत ते रियल नंबर्सपेक्षा वेगळे आहेत. मग फक्त कॉम्प्लेक्स नंबर्सच आहेत का? कॉम्प्लेक्स नंबर सोडून आणखी काही नंबर्स सुद्धा आपण म्हणू शकतो की रियल नंबर्सपेक्षा ते वेगळे आहेत. ओके, त्यातला फक्त आपल्याला कॉम्प्लेक्स नंबर आज शिकायचे. ओके, व्हॉट इज द नीड ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स? लेट अस स्टडी. कॉम्प्लेक्स नंबरची का गरज पडली तर पाहूयात. कन्सिडर द क्वाड्रॅटिक इक्वेशन.
एक्स स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू 0. आता हे इक्वेशन एक्स स्क्वेअर प्लस 1 इक्वल टू 0 हे इक्वेशन ज्या वेळेस सॉल्व्ह करायचे त्यावेळेस आपल्याला एक्सच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट केल्या पाहिजेत. मग एक्सच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करण्यासाठी मी एक्स स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू 0 याच्यावरून हा 1 जो LHS ला आहे तो RHS ला घेतोय. सो एक्स स्क्वेअर इज इक्वल टू -1. नाव सी हिअर, ऑब्झर्व धिस, एक्स स्क्वेअर इज इक्वल टू -1. असा एखादा नंबर आहे का मित्रांनो की ज्याचा स्क्वेअर हा निगेटिव्ह येतो? आपण तर शिकले, स्क्वेअर शिकलेले आहेत आपण. असा आपल्याकडे कोणताही रिअल नंबर नाहीये की त्याचा स्क्वेअर हा निगेटिव्ह येतो. आपण स्क्वेअर्स मध्ये हे स्टडी केले की देर इज नो रिअल नंबर हुज स्क्वेअर इज निगेटिव्ह. ओके, असा कुठेही रिअल नंबर नाहीये की ज्याचा स्क्वेअर हा निगेटिव्ह येतो. सो टेकिंग स्क्वेअर रूट्स घेऊयात. मग स्क्वेअर रूट्स जर घेतले दोन्ही साईडला, स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ -1. नाव आपण जेव्हा स्क्वेअर रूट एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर रूट घेतोय त्यावेळेस प्लस मायनस घेतो. आपल्याला माहिती 4चा स्क्वेअर रूट एक्स स्क्वेअर इक्वल टू 4 असेल तर एक्स इज इक्वल टू प्लस आणि -2 येतो, कारण +2चा स्क्वेअर हा 4 येतो आणि -2चा पण स्क्वेअर हा 4च येतो. इन द सेम वे एक्स स्क्वेअरचा स्क्वेअर रूट हा एक्स प्लस आणि मायनस घेतला पहा, स्क्वेअर रूट ऑफ -1. देअरफॉर एक्स इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ -1. आता आपल्याला हे माहिती आहे की स्क्वेअर रूट ऑफ नेगेटिव्ह नंबर इज नॉट डिफाइन्ड, असं आपण आतापर्यंत स्टडी केलंय किंवा आपल्याला माहिती आहे. मग आता इन द सेट ऑफ रिअल नंबर्स, आता सेट ऑफ रिअल नंबर आपण पाहिलाय, नेगेटिव्ह नंबर्स डू नॉट हॅव स्क्वेअर रूट्स. नेगेटिव्ह नंबर्ससाठी स्क्वेअर रूट नसतोय. मग आपण हे माहिती आहे आपल्याला, तर मग या स्क्वेअर रूट ऑफ -1 ला रिअल सोल्युशन नाहीये. याचाच अर्थ एक्स स्क्वेअर प्लस 1 इज इक्वल टू 0 या क्वाड्रॅटिक इक्वेशनसाठी आपण रिअल सोल्युशन लिहू शकत नाही. मग अशी बरेचसे इक्वेशन्स असतील. मग एक्स स्क्वेअर इज इक्वल टू, इथे एक्स स्क्वेअर इक्वल टू -1 दिलंय, त्याऐवजी एक्स स्क्वेअर इक्वल टू -4 घ्या, एक्स स्क्वेअर इक्वल टू -2 घ्या. म्हणजे एक्स स्क्वेअर इक्वल टू नेगेटिव्ह नंबर जर असेल तर त्याचा रिअल सोल्युशन आपण लिहू शकत नाही. यासाठी आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ नेगेटिव्ह नंबर्स स्टडी करण्याची गरज आहे. देअरफॉर वी इंट्रोड्यूस हिअर a symbol I such that, okay, हा स्क्वेअर रूट ऑफ -1 जो म्हटला आपण ज्याला रिअल सोल्युशन नाहीये, तर त्यासाठी आपण एक सिम्बॉल घेतला I इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ -1 कन्सिडर करूया. मग I इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ -1 जर असेल तर स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स केला की I स्क्वेअर इक्वल टू -1 येतो. ओके, हिअर I इज कॉल्ड ॲज इमॅजिनरी नंबर. या आय ला म्हटले आपण इमॅजिनरी नंबर असं म्हटलेलं आहे. तर आपण इथून पुढे स्क्वेअर रूट ऑफ -1 साठी आय म्हणणार आहोत आणि आय स्क्वेअरची व्हॅल्यू येणार आहे मग -1. ओके, सो नाव व्हॉट इज इमॅजिनरी नंबर? लेट अस सी मीनिंग ऑफ इमॅजिनरी नंबर. ए नंबर ऑफ द फॉर्म BI where B belongs to R. The symbol is for indicates that belongs to. B is not equal to 0. I is equal to square root of -1 is called imaginary number. बघा, जर नंबर BI, त्या I म्हणजे माहिती आहे स्क्वेअर रूट ऑफ -1 आणि B हा रिअल नंबर आहे, B हा नॉन झिरो पाहिजे. असं जर असेल तर BI याला आपण इमॅजिनरी नंबर असं म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल 2I, दिस इज द इमॅजिनरी नंबर. स्क्वेअर रूट ऑफ 3I, दिस इज अगेन imaginary number because square root of 3 is real number. So real number into that I is nothing but imaginary number. Now 2 by 3, this is also a real number into I. So this is again imaginary number.
-7i. Okay, -7 is real number and I. So -7i is again a imaginary number. Now let us see meaning of complex number. A number of the form a plus ib, where ib is imaginary number, right now. So a number of the form a plus ib where ab belongs to r, a comma b belongs to r, and I is equal to square root of -1 is called as complex number. बघा विद्यार्थी मित्रो, a प्लस आय बी जो नंबर आहे त्यामध्ये a आणि b हे रियल नंबर्स आहेत. व्हॅल्यू ऑफ i we well known for this. I is equal to square root of -1 and this number a plus ib is known as a complex number. It is denoted by z. ओके, आता हा नंबर जो आहे कॉम्प्लेक्स नंबर a प्लस आय बी आपण z ने डिनोट करूयात. नाव z is equal to a plus ib be a complex number. Okay, where a is known as real part of a complex number z and b is known as imaginary part of a complex number z. Okay, a plus ib मध्ये i ला सोडून जो फर्स्ट पार्ट जो आहे किंवा i जिथे अब्सेंट आहे तो पार्ट जो आहे तो रियल पार्ट आपण म्हणतोय आणि i च्या मल्टिप्लिकेशन मध्ये जो काही नंबर असेल दॅट इज नोन ॲज इमॅजिनरी पार्ट. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी व्यवस्थित लक्षात ठेवा, आय बी हा इमॅजिनरी नंबर आहे पण त्यातला बी जो आहे तो इमॅजिनरी पार्ट आहे. ओके, नाउ नोट दॅट रियल पार्ट ऑफ z is denoted by re of z. Okay, and it is given by that is a. या z equal to a plus ib चा रियल पार्ट ऑफ z काय आहे? a आहे. Now imaginary part of z is denoted by im of z. Okay, imaginary first two letters घेतलेले आहेत im of z and it is given as that coefficient of this I, it is b. Therefore b is known as imaginary part of z. Now this set of complex number is denoted by c. आता पहा, हे जे नंबर्स आहेत ओके a प्लस आय बी हे या फॉर्म मध्ये असणारे नंबर्स म्हणजे i हा स्क्वेअर रूट ऑफ -1 आहे अशा फॉर्म मध्ये असणारे नंबर्स हे एक वेगळ्या सेटने डिनोट केलेले आहेत. तो सेट आहे सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर विच इज डिनोटेड बाय सी. सो सी इज गिवन ॲज a set of that curly bracket a plus ib such that a comma b belongs to r and I is equal to square root of -1. म्हणजे a plus ib या फॉर्म मध्ये येणारे सगळे नंबर्स a आणि b हे रियल नंबर्स आहेत आणि I is equal to square root of -1 आहे. असं जर असेल तर हे सगळे नंबर्स आपण या सेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर सी ने डिनोट करू शकतो. आता आपण काही रियल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट फाइंड आउट करण्यासाठी एक्झाम्पल्स पाहूयात. एक्सप्रेस द गिवन नंबर्स इन द फॉर्म ऑफ a प्लस आय बी. ऑल्सो फाइंड इट्स रियल पार्ट अँड इमॅजिनरी पार्ट. काय करायचंय, दिलेले जे नंबर्स आहेत पहिल्यांदा a प्लस आय बीच्या फॉर्म मध्ये लिहायचे, जर दिले नसतील तर लिहायचे. ऑल्सो फाइंड इट्स रियल पार्ट अँड इमॅजिनरी पार्ट. ओके, सी द फर्स्ट एक्झाम्पल. इथं टॅब्युलर फॉर्म दिसतोय तुम्हाला, सिरियल नंबर्स आहेत. झेड 1 by 1 आपण एक्झाम्पल्स घेऊयात. झेड दिलेला असेल तर a प्लस आय बीच्या फॉर्म मध्ये लिहायचा आहे तो झेड आणि त्याच्यावरून त्याचा रियल पार्ट काढायचे आणि इमॅजिनरी पार्ट आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. पहा 3 plus 4i. हा 3 plus 4i जो आहे तो आपल्याला a प्लस आय बीच्या फॉर्म मध्ये दिसतोय ऑलरेडी. a प्लस आय बी 3 plus 4i ॲज इट इज.
तसाच घेतला. जिथे आय नाहीये तो पार्ट म्हणजे रियल पार्ट ऑफ झेड. सो इट इज 3 आणि आय सोबत जो कोइफिशियंट असणार आहे तो म्हणजे काय घ्यायचंय, इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड. सो रियल पार्ट ऑफ झेड इज 3 अँड imaginary part of z is 4 here. Okay, next let us consider second example, 7i. How to write in the form of a plus ib? So we have to take here a as 0. Okay, so 0 plus 7i. आता याच्यामध्ये रियल पार्ट ऑफ झेड आहे तो 0 आणि इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड आहे that is 7. Okay, next third example पाहूया. 7 plus square root of 2i. Now a plus ib, how to write in the form of a plus ib, but this is given in the form of a plus ib itself. So 7 plus square root of 2i असाच घेतला पुन्हा. मग याच्यामध्ये रियल पार्ट येतोय 7 आणि इमॅजिनरी पार्ट येतोय स्क्वेअर रूट ऑफ 2. ओके, व्यवस्थित ऑब्झर्व करा. फोर्थ एक्झाम्पल, 7 minus 3i. सो इथे आपल्याला ए प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहायचंय. मिडलला साईन प्लस आहे पण इथे दिलेली मायनस आहे. कसं लिहायचं? सो 7 प्लस ब्रॅकेटमध्ये -3 घेतला पहा आय. इथे प्लस मायनस या ठिकाणी मायनस होईल म्हणजे 7 minus 3i लिहिता येईल. तर 7 minus 3i हा अशा पद्धतीने लिहिला की a प्लस आय इंटू बी. ओके, आता रियल पार्ट ऑफ झेड हा 7 येणार आहे आणि इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज -3. ओके, कोइफिशियंट ऑफ आय. नेक्स्ट वन, फिफ्थ, स्क्वेअर रूट ऑफ -16. Now see here how to write this as we know that the square root of 16 is 4. 4 हा स्क्वेअर रूटच्या बाहेर येतो पण स्क्वेअर रूट मध्ये -1 राहतो. ओके, कारण इथे -1 into 16 म्हणजे इथे आपल्याला 4i लिहिता येईल. पहा, स्क्वेअर रूट ऑफ -1 म्हणजे i, 16 चा स्क्वेअर रूट 4, सो 4i आला. मग त्याच्यासोबत रियल पार्ट घेण्यासाठी आपण ए प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहिण्यासाठी 0 लिहिलं. 0 प्लस 16 चा स्क्वेअर रूट 4 आला आणि स्क्वेअर रूट ऑफ -1 म्हणजे आय. रियल पार्ट ऑफ झेड इट इज 0 अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज हियर 4. ओके, पहा नेक्स्ट एक्झाम्पल पुन्हा फिफ्थ प्रमाणेच आहे. व्यवस्थित लक्ष द्या. इथे 3 असाच घेता येईल आपल्याला प्लस. पुढे पहा विद्यार्थी मित्र, 64 चा स्क्वेअर रूट जो आहे तो 8 येतो अँड स्क्वेअर रूट ऑफ -1 आतमध्ये राहील. -1 चा स्क्वेअर रूट जो आहे, कारण निगेटिव्ह नंबरचा आपण स्क्वेअर रूट म्हणजे आय लिहितो. सो स्क्वेअर रूट ऑफ -1 हा आय येणार आहे. 64 चा स्क्वेअर रूट 8, सो 8i. हे हा जो नंबर आहे तो आपल्याला कशा पद्धतीने लिहिता येईल? 3 + 8i. आता आपल्याला ए प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये मिळाला. रियल पार्ट ऑफ झेड या पद्धतीनं याच्यावरून 3 आणि इमॅजिनरी पार्ट आयचा कोइफिशियंट, देअरफॉर इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज 8. नेक्स्ट 3i + 5. पहा 3i + 5 इथे ए प्लस आय बीच्या फॉर्ममध्ये लिहायचंय. पहिल्यांदा आपल्याला ज्याच्यामध्ये आय अब्सेंट आहे तो पार्ट घ्यायचा आहे. सो इथे आय नाहीये, सो 5 टेक इट फर्स्ट, देन 5 + 3i लिहिला. आता रियल पार्ट ऑफ झेड इज ए, सो इट इज 5 अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज 3. ओके, म्हणजे आय सोबत जो कोइफिशियंट आहे तो आपल्याला इमॅजिनरी पार्ट म्हणून घ्यायचे. नेक्स्ट लास्ट एक्झाम्पल इज स्क्वेअर रूट ऑफ 5. नाउ how to write this in the form of a plus ib? So here only real number is there. This is a real number. बघा बरं का विद्यार्थी मित्र,
हा फक्त रिअल नंबर आहे. मग हा कॉम्प्लेक्स नंबरच्या फॉर्ममध्ये लिहायचा आहे मला, तर तो स्क्वेअर रूट ऑफ 5 प्लस बी हा 0 घेतला आणि 0i. सो रिअल पार्ट ऑफ झेड आता काय येईल, इथे स्क्वेअर रूट ऑफ 5 आणि इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड इज 0. ओके, याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की रिअल नंबर हा कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये लिहिता आला पहा, पण यातले कोणतेच रिअल कॉम्प्लेक्स नंबर सगळे दिसत आहेत ते फक्त रिअलच्या फॉर्ममध्ये नाही लिहित आहेत. सो असं म्हणता येईल एव्हरी रिअल नंबर कॅन बी एक्सप्रेस्ड इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजेच कॉम्प्लेक्स नंबर सेट हा रिअल नंबर सेटपेक्षा मोठा सेट आहे. ओके, ठीक आहे. नाव वी डिस्कस द रिलेशन बिटवीन set of complex numbers and set of real numbers. See, for a complex number z is equal to a plus ib, real part of z, याच्यामध्ये a plus ib मध्ये विद्यार्थी मित्र रिअल पार्ट ऑफ z जर 0 असेल म्हणजेच a 0 असेल तर z is called purely imaginary number. बघा, z मध्ये a जर 0 असेल तर फक्त IB शिल्लक राहतो, म्हणजे z इक्वल टू IB, म्हणजे या ठिकाणी फक्त इमॅजिनरी पार्टच शिल्लक राहणार आहे. सो इमॅजिनरी पार्ट फक्त शिल्लक राहत असेल तर त्याला आपण त्या कॉम्प्लेक्स नंबरला असं म्हणू शकतो प्युअरली इमॅजिनरी नंबर. फॉर एक्झाम्पल्स 3i, याच्यामध्ये रिअल पार्ट नाही आहे, 0 आहे, नाही आहे म्हणजे 0 आहे. सो इथे देखील -5i मध्ये रिअल पार्ट 0 आहे, स्क्वेअर रूट ऑफ 2i मध्ये देखील रिअल पार्ट 0 आहे. ओके, आता जर इमॅजिनरी पार्ट जर 0 असेल म्हणजेच b जर 0 असेल तर काय होईल, इमॅजिनरी पार्ट ऑफ z इज b, दॅट इज 0, देन z इज कॉल्ड प्युअरली रिअल नंबर. बघा, जर b 0 झाला तर हा रिअल नंबर येणार आहे फक्त, म्हणजे रिअल पार्ट येणार आहे फक्त. सो फॉर एक्झाम्पल 7 -4 स्क्वेअर रूट ऑफ 3, इथे कुठेच इमॅजिनरी पार्ट नाही आहे. सो दीज आर दी रिअल नंबर्स आणि यांना काय म्हणतोय आपण, प्युअरली रिअल नंबर्स. ओके, इमॅजिनरी पार्ट जर नसेल तर त्याला प्युअरली रिअल नंबर म्हणायचा, आणि रिअल पार्ट जर नसेल म्हणजे 0 असेल तर त्याला प्युअरली इमॅजिनरी नंबर असं म्हणायचं, त्या कॉम्प्लेक्स नंबर. आता दोन्ही जर 0 असतील तर a पण 0 आहे आणि b पण 0 आहे, दॅट इज रिअल पार्ट ऑफ z a, दॅट इज a, रिअल पार्ट ऑफ z इज इक्वल टू a and it is 0, and imaginary part of z is b which is again 0, then z is called the zero complex number. So बघा, रिअल पार्ट पण 0 आहे आणि इमॅजिनरी पार्ट पण 0 आहे, म्हणजे z इज इक्वल टू 0 + 0i, दॅट इज 0 कॉम्प्लेक्स नंबर. ओके, हे 3 ज्या डेफिनेशन्स दिसत आहेत याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की a 0 असेल तर कॉम्प्लेक्स नंबरमध्ये i प्रेझेंट होतोय, b जर 0 झाला तर तो रिअल नंबर होतोय, आणि b जर 0 आणि a जर 0 तर तो 0 कॉम्प्लेक्स नंबर. याचाच अर्थ प्युअरली इमॅजिनरी नंबर हे सगळे कॉम्प्लेक्स नंबर्स आहेत. मग प्युअरली रिअल नंबर हे कॉम्प्लेक्स नंबर आहेत का? येस, दीज आर ऑल्सो कॉम्प्लेक्स नंबर्स, बिकॉज 7 कॅन बी एक्सप्रेस्ड इन द फॉर्म ऑफ 7 + 0i, -4 + 0i, स्क्वेअर रूट ऑफ 3 + 0i. म्हणजे प्युअरली रिअल नंबर्स हे आपल्याला कॉम्प्लेक्स नंबरच्या फॉर्ममध्ये एक्सप्रेस करता येतात, पण प्युअरली इमॅजिनरी नंबर किंवा कॉम्प्लेक्स नंबर्स हे आपल्याला रिअल नंबरमध्ये एक्सप्रेस करता येत नाहीत. याचाच अर्थ एव्हरी रिअल नंबर कॅन बी एक्सप्रेस्ड इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. प्रत्येक रिअल नंबर जो आहे तो कॉम्प्लेक्स नंबरच्या फॉर्ममध्ये एक्सप्रेस करता येतो, पण कॉन्व्हर्स नीड नॉट ट्रू. ओके, प्रत्येक रिअल नंबर जो आहे तो आपल्याला कॉम्प्लेक्स नंबरमध्ये एक्सप्रेस करता येतो, पण कॉम्प्लेक्स नंबर हा रिअल नंबरमध्ये एक्सप्रेस करता येत नाही. याचाच अर्थ सेट ऑफ रिअल नंबर्स इज अ सबसेट ऑफ सेट ऑफ
complex numbers, that is set of real number R is a subset of set of complex numbers. ओके, म्हणजे सेट ऑफ रियल नंबर जो आहे त्याच्यापेक्षा मोठा सेट कोणता असेल तर तो असणार आहे कॉम्प्लेक्स नंबरचा सेट. कारण आपल्याला रियल नंबर्स जे आहेत ते कॉम्प्लेक्स नंबरमध्ये एक्सप्रेस करता येतात, पण कॉम्प्लेक्स नंबर हे रियल नंबरमध्ये एक्सप्रेस करता येत नाहीत. सो याचाच अर्थ कॉम्प्लेक्स नंबर सेट हा मोठा आहे, म्हणजेच सेट ऑफ रियल नंबर is a subset of complex number. Now we study the algebra of complex numbers. इथे आपण पहिलं ऑब्जेक्टिव्ह कंप्लीट केलं कॉम्प्लेक्स नंबरचं. आता आपण अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर काय आहे तो पाहूया. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रो, या अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर मध्ये आपल्याला फर्स्ट इक्वॅलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स बघायचे, स्टडी करायचे. त्यानंतर कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स, ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स, हा सगळा पार्ट स्टडी करायचा. त्यातला फर्स्ट पार्ट जो आहे तो आज आपण पाहूयात, इक्वॅलिटी ऑफ टू कॉम्प्लेक्स नंबर्स. लेट अस कन्सिडर इक्वल कॉम्प्लेक्स नंबर्स. Meaning of equal complex numbers: when we say that two complex numbers are equal, okay, if their corresponding real and imaginary parts are equal, we can say that two complex numbers are equal if their corresponding real and imaginary parts are equal. जर त्यांचे रियल आणि इमॅजिनरी पार्ट्स, करस्पॉन्डिंग रियल अँड इमॅजिनरी पार्ट्स. आता करस्पॉन्डिंगचा मिनिंग या ठिकाणी खूप महत्वाचा आहे. बघा, लेट Z1 इज इक्वल टू A प्लस IB, Z2 इज इक्वल टू C प्लस ID, देन Z1 इज इक्वल टू Z2. असं होऊ शकेल कधी, जर विद्यार्थी मित्रांनो करस्पॉन्डिंग म्हटले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी करस्पॉन्डिंग हा वर्ड अत्यंत महत्वाचा आहे. करस्पॉन्डिंग रियल अँड इमॅजिनरी पार्ट्स मध्ये. आता करस्पॉन्डिंग म्हणजे काय, इथे रियल पार्ट जो आहे, हा रियल पार्ट जो आहे तो Z1 चा रियल पार्ट A आहे, Z2 चा रियल पार्ट C आहे. तर हे दोन्ही पार्ट जर इक्वल असतील आणि B हा इमॅजिनरी पार्ट, हा Z2 चा इमॅजिनरी पार्ट D, हे दोन्ही जर इक्वल असतील तर आपल्याला असं म्हणता येईल की करस्पॉन्डिंग रियल आणि इमॅजिनरी पार्ट्स इक्वल आहे. ओके, सो Z1 इज इक्वल टू Z2 म्हणता येईल. म्हणजेच काय, इफ अँड ओनली इफ A इज इक्वल टू C, A इज इक्वल टू C असेल आणि B इज इक्वल टू D असेल, B इज इक्वल टू D असेल. असं जर असेल, करस्पॉन्डिंग रियल आणि इमॅजिनरी पार्ट्स इक्वल असतील तरच दोन कॉम्प्लेक्स नंबर हे इक्वल होऊ शकतात. ओके, याच्यावरची एक्झाम्पल्स पाहूयात आपण. बघा, फर्स्ट एक्झाम्पल, फाइंड x and y if Z1 is equal to Z2 where Z1 is equal to x plus iy and Z2 is equal to 2 minus 3i. बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी Z1 is equal to Z2 दिले. So solution, as Z1 is equal to Z2, therefore x plus iy is equal to, write this Z2 in the form of a plus ib, that is 2 plus minus 3i. 2 minus 3i कसा लिहिला, 2 plus minus 3i. We have to find out the values of x and y. So by equality of complex numbers, दोन कॉम्प्लेक्स नंबर्स जर इक्वल असतील तर त्यांचे रियल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट्स हे इक्वल असतात. ही माहिती आहे. मग रियल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट्स, सो एक्स इज इक्वल टू, या ठिकाणी एक्स आहे रियल पार्ट, इथे रियल पार्ट आहे Z2 चा 2 आणि इथे y आहे इमॅजिनरी पार्ट, इथे Z2 चा इमॅजिनरी पार्ट आहे -3. देयरफॉर x इज इक्वल टू 2 आणि y इज इक्वल टू -3. अशा पद्धतीनं या व्हॅल्यूज आपल्याला काढता येतील बाय इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबरवर. याच पद्धतीने सेकंड एक्झाम्पल पहा,
Z1 दिलंय IY and Z2 is equal to x plus square root of 3I. We have to find out again values of x and y. So solution at Z1 is equal to Z2. Z1 आणि Z2 हे इक्वल आहेत. हे इक्वल असतील तर पहिल्यांदा Z1 हा मला a plus IB च्या फॉर्म मध्ये लिहिला पाहिजे. बट दिस इज प्युअरली इमॅजिनरी नंबर IY. मग आता याला रिअल पार्ट नाहीये तर रिअल पार्ट मी 0 घेतोय. म्हणजे 0 प्लस IY मला लिहिता येईल आणि इकडे x प्लस स्क्वेअर रूट ऑफ 3I असाच लिहिला. ओके Z2. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट इक्वेट करा. सो बाय इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर्स बघा x इथे 0 हा रिअल पार्ट आहे. 0 इज इक्वल टू x म्हणजेच x इज इक्वल टू 0 हा रिअल पार्ट झाला. आणि सेकंडली y इज इक्वल टू हे y हा इमॅजिनरी पार्ट आणि स्क्वेअर रूट ऑफ 3 इज अगेन इमॅजिनरी पार्ट. सो y इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 3. सो x इज इक्वल टू 0 and y इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 3. ओके. आता पहा इथे आपण इक्वेलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर पाहिलं. मग आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला याच्यावरून हे एक गोष्ट लक्षात येते की कॉम्प्लेक्स नंबर्स जर इक्वल असतील तर त्याचा रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट हा सेम असणं गरजेचं आहे. मग आता कॉम्प्लेक्स नंबरमध्ये इक्वॅलिटी सोडून स्मॉलर आणि ग्रेटर अशा पद्धतीनं लिहिता येतं का तर पहा there does not exist a smaller or greater complex number than given complex number. That is, we cannot define inequality of complex numbers. म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर मध्ये कोणत्याही पद्धतीची इनइक्वॅलिटी आपल्याला डिफाइन करता येत नाही. म्हणजे आपल्याला कन्सेप्टच कसा दिलाय की इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. या ठिकाणी हा कॉम्प्लेक्स नंबर आता इथे जर दोन कॉम्प्लेक्स नंबर असतील IY आणि x प्लस स्क्वेअर रूट ऑफ 3I याच्यामध्ये कोण मोठा आहे कोण लहान आहे हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळं आपण इथे हे असं सांगू शकत नाही. सो वी कॅनॉट डिफाईन स्मॉलर अँड ग्रेटर कॉम्प्लेक्स नंबर. ओके. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रो या लेक्चरमध्ये आपण मीनिंग ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, BI is imaginary number where B is real number, I is equal to square root of -1, I square is equal to -1, A plus IB या फॉर्म मध्ये एक्सप्रेस तो नंबर करता येतो. तो कॉम्प्लेक्स नंबर आहे. त्यामध्ये A हा रिअल पार्ट आहे आणि I सोबत असणारा B हा पार्ट जो आहे तो इमॅजिनरी पार्ट आहे. तो कॉम्प्लेक्स नंबर आपण Z या लेटरनी डिनोट करतोय. त्यानंतर आपण अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर मध्ये इक्वॅलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर हा पार्ट स्टडी केला. दोन कॉम्प्लेक्स नंबर हे इक्वल असण्यासाठी त्याचा रिअल पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट हे करस्पॉन्डिंगली इक्वल असणं गरजेचं आहे. थँक्यू.